गोकुळ सोबत गोकुल. सावंतवाडीच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण अशा 5 विकास कामांचं नगराध्यक्षा श्रद्धाराज भोसले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. नगर परिषद हद्दीतील विविध 5 महत्त्वाच्या विकास कामांचं भूमिपूजन यावेळी पार पडलं. यामध्ये रस्ते, गटारे आणि नाल्यांच्या बांधकामाचा समावेश असून यामुळे शहरातील पायाभूत सुविधा अधिक बळकट होणार आहे. नगराध्यक्षांच्या हस्ते पंचायत समिती ते बिद्रे कोल्ड्रिंग या मार्गावर सुसज्ज गटार बांधकाम करणं, शिव उद्यान येथील उर्वरित नाल्याचं प्रलंबित बांधकाम पूर्ण करणं, सालईवाडा मेन रोड ते राजास्वार यांच्या घरापर्यंत रस्ता पेवर ब्लॉक बसून सुशोभीकरण, जिकर मेमन यांच्या घराजवळ बंदिस्त गटार बांधणं, दिलीप भालेकर यांच्या घरापासून गावडे यांच्या घरापर्यंत गटार बांधकाम करून त्यावर प्री-स्कॉट फरशा बसवणं आदी कामांचा शुभारंभ नगराध्यक्षांच्या हस्ते करण्यात आला. शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि पावसाळ्यापूर्वी पाण्याचा निचरा व्हावा या दृष्टीनं ही गटार बांधकामं अत्यंत महत्त्वाची आहेत. काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण करण्यावर आमचा भर आहे, असं मत नगराध्यक्षांनी व्यक्त केलंय. या प्रसंगी पाणी पुरवठा सभापती प्रतीक बांदेकर, महिला व बालकल्याण सभापती दीपाली भालेकर, पर्यटन सभापती मोहिनी मडगावकर, नगरसेविका सुकन्या टोपले, नगरसेवक तौकीर शेख आदी मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.